नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. चाकरमान्यांचं आगमन, रेल्वे स्थानकांवर गर्दी, तर लहान मुलीचं उपोषणाला बसणार, पराग चव्हाण यांचा इशारा. आणि शिंदे शिवसेना कार्यकारिणीत फेरबदल. आता पाहूया सविस्तर बातम्या. सावंतवाडी नगर परिषदेच्या कंत्राटी कामगारांच्या संपाबाबत आज प्रांताधिकारी कार्यालयात बैठक पार पडली. माजी नगराध्यक्ष बाबन साळगावकर यांच्या पुढाकाराने झालेल्या बैठकीत प्रांत हेमंत निकम यांनी तोडगा काढला. यानंतर 3 दिवस सुरू असलेला संप मागे घेण्यात आला. न्याय देण्याचा शब्द मिळाल्यानं सावंतवाडी स्वच्छ शहर करण्याची जबाबदारी घेत संप मागे घेत असल्याचं सफाई मित्रांनी जाहीर केलं आहे. पाहूयात. प्रांताधिकाऱ्यांच्या आश्वासनाला विश्वास ठेवून आज कुठेतरी हे काम बंद आंदोलन मागे घेतलंय का? मुळात ह्या गेले 3 दिवस संपूर्ण शहरामध्ये अस्तव्यस्त कचरा पसरलेला होता आणि 2-3 दिवस त्यांचं आंदोलन चालू आहे. त्या आंदोलनाच्या ठिकाणी माजी नगरसेवक विलास जाधव यांनी त्या ठिकाणी भेट दिली आणि काल प्राथमिक चर्चा माझ्याकडे केली त्यांच्यानी आणि काही मुद्द्यावरती आमचं एकमत झालं आणि प्रांतांना मी शनिवारी फोन लावला आणि प्रांताने आम्हाला आजची वेळ दिली होती आणि त्याप्रमाणे आजच्या ह्या ठिकाणी चर्चा आली. एकमेव कारण होतं की मी ह्या कामगारांचा काही प्रतिनिधी नाही, परंतु शहरात पसरलेला कचरा हा अस्तव्यस्त पसरलेला कचरा अत्यंत मनाला वेदना देत होतं आणि गणपती सण जवळ आला असताना संपूर्ण शहर दुर्गंधीमय झालं होतं आणि त्याला कुठेतरी थांबावं आणि कामगार जे काम करतात त्यांच्यात समन्वय साधावा या हेतूने आम्ही आजची मीटिंग घेतली आणि त्यांना कामगारांना समाधानकारक चर्चा या ठिकाणी झाली आणि जो ठेकेदार आहे ज्याने PF बुडवलं आहे त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्याचं प्रांत अधिकाऱ्यांनी मान्य केलं आहे आणि येणाऱ्या 8 दिवसामध्ये त्याच्यावरती गुन्हा दाखल होईल. प्राथमिक तो पैसे भरतात का बघतील आणि जर पैसे भरले नसतील तर त्या कामगारांचे तर त्याच्यावरती गुन्हा दाखल होईल. आणि नवीन वेजेसप्रमाणे जो नवीन मान्यता आली तर मला वाटतं ह्याचा पगार किती ड्रायव्हरचा 949 आणि कामगारांचा 762 ह्या विषयावरती सगळ्यांचं एकमत झालं आहे आणि नवीन टेंडर 1-2 दिवसामध्ये होत आहे. निश्चितच बघितलं तर नगरपालिका कामगारांचा ठरवून दिलेला पगार जो आहे तो 19,000 प्रमाणे किंवा जे काही ठरलं त्याच्याप्रमाणे देत होते. मात्र ठेकेदाराकडनं PFसह कमी रक्कम त्यांना दिली जाते. जवळपास 3-3.5 रुपये हे कामगारांपर्यंत पोहोचत नाही आहेत. त्याकडे तुम्ही कसं? त्याच्याकडे मूळ मुद्दा असा आहे की हे मधले पैसे कुठे जिरत आहेत त्याच्यावरती पण सखोल अभ्यास करावा लागेल आणि कामगारांचा घामाचा पैसा कामगारांपर्यंतच गेला पाहिजे. त्यासाठी भविष्यामध्ये पुढचाही पाऊल आम्ही त्यांच्या कामगारांच्या बाजूने राहून कामगारांना न्याय मिळवून देऊ. निश्चित तुम्ही पण नगराध्यक्ष राहिलेला आहात. या कामगारांना या कामावर म्हणजे टेंडर काढताना ठेकेदाराकडनं किंवा नगर परिषदेकडनं सुद्धा कोणतीही पावती दिली जात नाही किंवा कोणत्याही पद्धतीचं पत्र दिलं जात नाही. त्यामुळे त्या संदर्भात कोणतीही कार्यवाही करण्यासाठी आपल्या काय सूचना राहतील पुढच्या? आता जर बघितलं तर लक्षात घ्या, मी 19 पर्यंत नगराध्यक्ष होतो आणि ह्यांचे विषय 20 पासूनचे आहेत, बरोबर ना? म्हणजे मागच्या कालावधीमध्ये असं काहीच घडलं नाही, परंतु पुढच्या कालावधीमध्ये हे घडत गेलं आहे आणि भविष्यामध्ये ज्या ठिकाणी कामगारांचे अन्याय होईल त्या ठिकाणी कामगारांच्या बाजूने राहून कामगारांना न्याय देण्यासाठी कायमस्वरूपी आम्ही प्रयत्न करू. आणि गुरुवारी या संदर्भात प्रांताधिकारी CO यांची एकत्रित बैठक होत आहे. त्या ठिकाणी आम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी माझी लोकप्रतिनिधी बोलवलं आहे. तिथून चांगला असा निर्णय होईल अशी आशा व्यक्त करतो. काय सांगताय, आजपासून तुम्ही पुन्हा दुपारनंतर शहर स्वच्छ करण्याची जबाबदारी घेतली, काम करण्याची जबाबदारी पुन्हा तुम्ही स्वीकारलेली आहे, काय सांगा? साहेब, आज आम्ही 3 दिवस काम बंद, आजचा 3रा दिवस. काल ज्यावेळी 10 वाजता विलास जाधव साहेब त्या ठिकाणी आम्ही बसलो त्या ठिकाणी आले होते. त्याने विचारलं तुमचा प्रश्न काय आहे, तर आम्ही असं सांगितलं की जे हे टेंडर आहे 15 महिने टेंडर गप्प का ठेवलं ह्याच्यावर जरा जोर उडवला पाहिजे. पण 15 महिने हे टेंडर आहे ना ते 15 महिने होत नाही, 2 किंवा 3 महिन्यातच टेंडर होतं, पास होतं आहे आणि आम्हाला यांच्यानी तंगून ठेवलेलं आहे. 15 महिने टेंडरचे झाले. आम्ही ज्यावेळी बसलो त्या ठिकाणी आम्हाला आज करूया, उद्या करूया, परवा करूया असे आम्हाला सांगत गेले. आणि काल आम्हाला ज्यावेळी विलास जाधव साहेब ज्या ठिकाणी गेटवर आले आम्हाला असं म्हटलं त्यावेळी त्यांनी पुढचा विचार चालू केला आणि आज कालपासून आम्ही त्या कामाला लागलो. आज परत आम्ही शनिवारी साळगावकर साहेबांनी, माजी नगराध्यक्ष साळगावकर साहेबांनी सांगितलं की प्रांत साहेबांची आम्ही परमिशन घेतली आहे आणि त्या ठिकाणी आम्ही 12 वाजता सगळ्या कामगारांनी
आतमध्ये जाऊन त्या एकत्र जमून शिष्टमंडळ आम्ही तुम्ही शिष्टमंडळ घेऊन त्याच्याशी चर्चा करूया. ती चर्चा प्रांतसाहेबांनी तर चांगल्या पद्धतीने केलेली आहे की 23 पासून आम्ही अर्ज करतोय, पण त्या अर्जाचा एकही आम्हाला कोणी साथ दिलेले नाही असं मी म्हणून. आणि परत आमची बारीक सारीक गोष्टी आहेत त्या सगळ्या गुरुवारपासून मार्गी लागतील. आमचं ESI कार्ड आहे, EPF भरला जात नाही ते कार्ड आहे, हजेरी कार्ड आहे, या सगळ्या गोष्टी, पगारपत्रकसुद्धा आहे, या सगळ्या गोष्टी गुरुवारच्या नंतर तहसील प्रांतसाहेब तहसील साहेब आमची यांचे शिवो साळगावकर साहेबांची बॉडी आम्ही आणि कामगारांची बॉडी एकत्र येऊन आम्ही तो बारीक सारीक गोष्टीचा पूर्णपणे विचार करणार आहोत पुढे. आमचे प्रांतसाहेब तहसील साहेब साळगावकर साहेब आपले बोकटे साहेब आहेत, सावंत साहेब आहेत, विलास जाधव साहेब आहेत आणि सगळे आमचे पत्रकार बंधू आहेत. यांच्या सगळ्यांच्या याच्याप्रमाणे आणि सध्या एकतर गणेशोत्सवाचा आपला मराठी लोकांचा सगळ्यांचा कार्यक्रम असल्यामुळे आम्ही आज दिवस रात्र आम्ही काम करून. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात शिवसेनेच्या कार्यकारिणीमध्ये फेरबदल करण्यात आले असून सावंतवाडी तालुका प्रमुखपदी युवा नेतृत्व दिनेश गावडे यांची निवड करण्यात आली आहे, अशी माहिती जिल्हा प्रमुख संजीव परब यांनी दिली. आमदार तथा माजी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या सूचनेनुसार हे फेरबदल करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं आहे. गणेश चतुर्थीच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो. आज गणेश चतुर्थीच्या पूर्वी आम्ही सन्माननीय आमदार दीपक केसरकर यांच्या सूचनेनुसार मार्गदर्शनानुसार आम्ही जिल्हा कार्यकारिणी आज आम्ही डिक्लेअर करू. ही जिल्हा कार्यकारिणी जी आहे ही सन्माननीय केसरकर साहेबांचा विचार घेऊन आणि त्यांच्या आदेशानुसार ही कार्यकारिणी आम्ही डिक्लेअर करत आहोत. या कार्यकारिणीत आम्ही काही फेरबदलसुद्धा केलेले आहेत जी मागची होते ते. त्यामध्ये सावंतवाडीत आम्ही 2 तालुका प्रमुख केलेले आहेत. दिनेश गावडे हे 5 जिल्हा परिषद सांभाळतील आणि सन्माननीय बबन राणे हे 4 जिल्हा परिषद सांभाळतील. या 5 जिल्हा परिषदमध्ये दिनेश राणे आंबोली मतदारसंघ, कोलगाव मतदारसंघ, माडखोल मतदारसंघ, मळेवाड मतदारसंघ आणि तळवडा मतदारसंघ हे जे 5 आहेत हे दिनेश गावडे सांभाळतील आणि उर्वरित 4 आहेत माझगाव जिल्हा परिषद, इन्सुली, बांदा जिल्हा परिषद आणि आरुंदा जिल्हा परिषद हे 4 आहेत हे बबन राणे सांभाळतील. सन्माननीय बाबू कुडतरकर त्यांचं अत्यंत काम चांगलं असल्यामुळे सन्माननीय केसरकर साहेबांनी परत त्यांना त्यांची शहर प्रमुखपदी नियुक्ती केलेली आहे आणि त्यांची कार्यकारिणी त्यांनी दिलेली आहे आणि त्याला मान्यता ही सन्माननीय केसरकर साहेबांनी दिलेली आहे. आणि उपजिल्हा प्रमुखपदी 6 जण केलेले, उपजिल्हा प्रमुख 6 जण केलेले आहेत. त्याच्यात शावियर फंडांडी सावंतवाडी, राजेंद्र निंबाळकर दोडामार्ग, शैलेश दळवी दोडामार्ग, सुनील मोरजकर वेंगुर्ला, सचिन देसाई वेंगुर्ला, विनायक दळवी सावंतवाडी असे उपजिल्हा प्रमुख केलेले आहेत. हो, आणि संपूर्ण जिल्हा याच्या समन्वयकपदी म्हणजे पूर्ण कोऑर्डिनेशन करतात, म्हणजे मंत्री लोक असतील, मंत्रालय असतील किंवा सगळे पदाधिकारी असतील यांच्याशी एकोपा ठेवण्याचं काम जिल्हा समन्वयक म्हणून परत एकदा दीपक भाईंनी सचिन वालवकरांकडे ती जबाबदारी दिलेली आहे. दोडामार्ग तालुकाध्यक्षपदी परत गणेश प्रसाद गवस यांची निवड झालेली आहे दोडामार्ग तालुकाध्यक्षपदी. आणि वेंगुर्ला तालुकाध्यक्षपदी 2 केलेले आहेत, एक नितीन अंद्रेकर आणि दुसरा काशीनाथ नार्वेकर असे 2 केलेले आहेत आणि त्यांची कार्यकारिणी केलेली आहे. या सर्वांना आणि नवीन शाखा प्रमुख नेमलेले आहेत या सर्वांना जिल्हा प्रमुख म्हणून मी शुभेच्छा देतो. ते चांगलं काम करतील अशी मी अपेक्षा बाळगतो आणि भविष्यात येणाऱ्या निवडणुकीत ही आमची टीम शिंदे सेनेला विजयाच्या दिशेने नेईल अशी मला खात्री वाटते. आणि दीपकभाईंच्या आदेशानुसारच ही आज आम्हाला कार्यकारिणी जाहीर करायला सांगितली. दीपकभाईंच्या सूचनेनुसार ही आम्ही आज कार्यकारिणी जाहीर करत आहोत. संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपणा सर्वांना माहिती आहे की आदरणीय महाराष्ट्र राज्याचे आमचे शिवसेनेचे नेते
एकनाथ शिंदेसाहेब यांच्या आदेशाने शिवसेना पक्ष बळकट करण्याच्या अनुषंगाने गेल्या 2-4 महिन्यापासून सातत्याने एकनाथ शिंदेसाहेबांनी ज्या सूचना जिल्हा प्रमुख असतील, त्या विधानसभा मतदारसंघाचे आमदार असतील, खासदार असतील, यांना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून म्हणा किंवा लोकसभेच्या इलेक्शनच्या माध्यमातून म्हणा, ज्या पद्धतीनं शिवसेना पक्षाने काम केलं त्यावेळी आपली दोन्ही पक्षाची युती होती आणि युतीच्या माध्यमातून निवडणूक झाल्यानंतर खऱ्या अर्थाने या राज्यामध्ये सरकार युतीचं आलं, पण त्याच्यानंतर शिवसेना असेल प्रत्येक पक्ष हा आपापल्या मतदारसंघामध्ये आपापल्या जिल्ह्यामध्ये पक्षाच्या वाढीसाठी सातत्याने प्रयत्न करण्याच्या अनुषंगाने ज्या ज्या गोष्टी या राज्याचे प्रमुख म्हणून जे निर्णय घ्यायचे असतात ते निर्णय घेऊन आपापल्या जिल्ह्यामध्ये ज्या ठिकाणी आपले आमदार आहेत त्या आमदार साहेबांना विश्वासात घेऊन जिल्हा प्रमुखांनी आपापल्या भागामध्ये पक्ष संघटना मजबूत करण्याच्या अनुषंगाने ज्या ज्या लोकांना पक्षामध्ये प्रवेश द्यायचा असेल, ज्या ज्या पक्षाच्या पदाधिकारी त्या ठिकाणी जो कोण काम करत नसेल, ज्या ज्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना ताकद द्यायची असेल ती ताकद देण्याचं काम माननीय आमदार साहेबांच्या माध्यमातून जिल्हा प्रमुख आमच्या नव्याने जिल्हा प्रमुख म्हणून संजू परब साहेब हे निवड झाल्यानंतर या संपूर्ण मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं ते काम करत आहेत त्यांना प्रत्येक तालुक्यामध्ये स्वतः त्या ठिकाणी मीटिंग घेऊन ही कार्यकारिणी करत असताना प्रत्येकाचा लेखाजोखा घेतलेला आहे आणि उद्या येणाऱ्या आपल्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये जिल्हा परिषद, जिल्हा प्रमुख, जिल्ह्यातल्या ज्या निवडणुका आहेत याच्या अनुषंगाने प्रत्येक तालुक्यामध्ये जे फेरबदल केलेले आहेत ते आजच्या या प्रेसच्या अनुषंगाने आमदार साहेबांशी चर्चा करून मी असेल किंवा जिल्हा प्रमुख असेल आम्ही दोघांनी या प्रेस कॉन्फरन्स, माझे सगळे पदाधिकारी सुद्धा या ठिकाणी तालुका प्रमुख आहेत, शहर प्रमुख आहेत, ह्या प्रेसच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की या जिल्ह्यामध्ये 2 आमदार शिवसेना पक्षाचे आहेत आणि आदरणीय निलेश राणे साहेब हे मालवण मतदारसंघामध्ये दत्ता सामंत साहेब जिल्हा प्रमुख म्हणून काम करतात, या ठिकाणी संजू परब जिल्हा प्रमुख म्हणून काम करतात. दोन्ही आमदार आणि आमचे दोन्ही जिल्हा प्रमुख या होणाऱ्या येणाऱ्या इलेक्शनमध्ये जी काही पक्षाची भूमिका या ठिकाणी मांडायची आहे, पक्षासाठी जे काय आपल्या कार्यकर्त्यांना आपल्या पदाधिकाऱ्यांना ताकद द्यायची आहे त्याच्यासाठी संघटना मजबूत असणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे युती होईल अगर न होईल हा वरिष्ठांचा निर्णय आहे, त्याच्यामध्ये आम्ही संघटनेमध्ये काय बोलू शकत नाही, परंतु संघटना मजबूत करण्याच्या अनुषंगाने जिल्हा प्रमुख म्हणून आजच्या या प्रेसच्या माध्यमातून आमच्या तालुक्यामध्ये आमच्या या मतदारसंघामध्ये जे जे कार्यकर्त्यांना ताकद दिलेली आहे, नव्याने या ठिकाणी काही केलेले आहेत आपले पदाधिकारी जे अनेक वर्ष दीपकबाईंच्या सोबत काम करतात तेच तालुका प्रमुख परत ठेवलेले आहेत, ह्या सर्वांना ताकद देण्याचं काम हे जिल्हा प्रमुख करणार आहेत आणि उद्याच्या निवडणुकीच्या करिता आपण या नवीन कार्यकारिणीच्या माध्यमातून अधिक जोमाने या मतदारसंघामध्ये काम केलं पाहिजे, हीच याच्यामागची भूमिका आहे. कोकणवासियांचा अत्यंत लाडका असलेला गणेशोत्सव अवघ्या 2 दिवसांवरती येऊन ठेपला आहे. त्या पार्श्वभूमीवरती जिल्ह्यातील बसस्थानकं गर्दीने गजबजली आहेत. विशेषतः मुंबईतून येणाऱ्या चाकरमान्यांसाठी एसटी महामंडळानं तब्बल 1200 जादा फेऱ्या सोडल्या. याचवेळी सिंधुदुर्गातून मुंबईला जाणाऱ्या प्रवासी गणेश भक्तांसाठी आतापर्यंत 192 बसेस आरक्षित झाल्या आहेत. मात्र एकीकडे सिंधुदुर्ग आगाराच्या ताब्यातील गाड्यांपैकी जवळपास 110 गाड्या चाकरमान्यांसाठी सोडाव्या लागल्यानं त्याचा स्थानिक फेऱ्यांवरती परिणाम झाला आहे. मी तालुका प्रवासी संघ अध्यक्ष नात्याने असं सांगू इच्छितो, जवळजवळ 400 गाड्या या सिंधुदुर्ग विभागाकडे आहेत. यापैकी 125 गाड्या त्यांनी मुंबईच्या प्रवाशांना आणण्यासाठी पाठवलेल्या आहेत आणि यामुळे या स्थानिक प्रवाशांची प्रचंड गैरसोय झालेली आहे. बाजार रहाट करणे, तसं मुंबईवरून येणारे रेल्वेने येणारे प्रवासी या सगळ्यांना आपापल्या घरी जाण्यासाठी या स्थानिक फेऱ्या रद्द झाल्यामुळे हे फार मोठी गैरसोय या डेपोने करून ठेवलेली आहे. त्यांनी पर्यायी व्यवस्था म्हणून ही पर्यायी व्यवस्था म्हणून निवडून द्यावी आणि या सर्व प्रवाशांना आपापल्या घरी त्यांच्या सामानासहित पोच करावं असे आमची संघाची विनंती राहील. आम्ही प्रत्यक्ष या सगळ्या लोकांना भेटून डेपो मॅनेजर आणि विभाग नियंत्रक या दोघांशी संपर्क साधून ही व्यवस्था तातडीनं करण्याच्या विचारात आहोत.
गणेशोत्सव सण अवघ्या 2 दिवसावरती येऊन ठेपला आहे। त्याच पार्श्वभूमीवरती जिल्ह्यातील सर्व बसस्थानके सध्या गर्दीने गजबजली आहेत। आपण आता कणकवली बसस्थानकावरती आहोत। तुम्ही पाहू शकता की इकडे भली मोठी गर्दी उसळली आहे। कणकवली बसस्थानक सध्या गर्दीने पूर्णपणे फुलून गेलं आहे आणि जिल्ह्यातील सर्वच बसस्थानकांची सध्या हीच परिस्थिती आहे। एस टी प्रशासनाने प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी देखील स्पेशली मुंबईतून येणाऱ्या गणेश भक्तांसाठी जादा गाड्यांची व्यवस्था केलेली आहे। यावर्षी जवळपास 1200 फेऱ्या मुंबईतून गावी येणाऱ्या गणेश भक्तांसाठी सोडण्यात आलेल्या आहेत। तर त्याचवेळी गावाहून मुंबईला जाणारे जे गणेश भक्त आहेत त्यांच्यासाठी सध्याच्या स्थितीत 192 गाड्या आरक्षित करण्यात आलेल्या आहेत। मात्र याची दुसरी एक बाब अशी आहे, मोठ्या संख्येने जादा गाड्या स्पेशली चाकरमान्यांसाठी सोडलेल्या असल्यामुळे सिंधुदुर्ग आगाराच्या जवळपास 383 पैकी 110 गाड्या या मुंबईतील चाकरमान्यांसाठी वापराव्या लागल्या आहेत। याच कारणामुळे जिल्ह्यातील 230 फेऱ्या रद्द झाल्या आणि त्याचाच परिणाम मागील 2 ते 3 दिवस स्थानिक प्रवाशांना भोगावा लागत आहे। गावागावात जाणाऱ्या अनेक फेऱ्या रद्द झाल्यामुळे स्थानिक प्रवाशांना खूपच त्रास सहन करावा लागत आहे। सद्यस्थितीत मुंबईमध्ये गेलेल्या गाड्या आता गावाकडे येऊ लागल्या आहेत, बस स्थानकांमध्ये परतू लागल्या आहेत। त्याच्यामुळे ही समस्या काहीशी कमी होते हे जरी खरं असलं तरी स्थानिक प्रवाशांची गैरसोय एस टी महामंडळाने लक्षात घ्यावी आणि या समस्येवरती लवकरात लवकर तोडगा काढावा अशी अपेक्षा प्रवासी करीत आहेत। कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील वरवडेकर, कोकण 7 लाईव्ह, कणकवली। पर्यावरणाची काळजी घेत गणेशोत्सव साजरा करण्याचं आवाहन सर्वत्र केले जात असताना सावंतवाडी तालुक्यातील मळगाव येथील विलास दिगंबर मळगावकर यांनी एक अनोखा आदर्श घालून दिला आहे। गोमय गणेश मूर्ती तयार करण्याच्या कामात ते अथकपणे गुंतलेले आहेत। आता या मूर्तींना रंग देण्याचं काम सुरू आहे। त्यांच्या उपक्रमामुळे इको फ्रेंडली गणेशोत्सवाला एक वेगळा आयाम मिळाला आहे। मी विलास दिगंबर मळगावकर, मुक्काम पोस्ट मळगाव, तालुका सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग येथील गणेश मूर्तिकार। गेली जवळजवळ 7-8 वर्ष आम्ही गोमय गणपतीची निर्मिती करतोय। गोमय गणेश म्हणजे शेतातील माती आणि देशी गाईचं शेण यांच्या समप्रमाणात मिश्रण करून तयार केलेली गणेश मूर्ती। या मूर्तीचं वैशिष्ट्य असं आहे की ही मूर्ती माती आणि POP पेक्षा 50% वजनाने हलकी असते आणि गोमय असल्यामुळे त्यात कंपोस्ट असतं। जे काही माती मूर्ती विसर्जन केल्यानंतर तयार होणाऱ्या निर्माल्यामध्ये झाड चांगल्यापैकी जिवंत होतं आणि म्हणून ही संकल्पना वापरतो। गेली 10 वर्ष आम्ही गोवा, मुंबई, पुणे, नाशिक इत्यादी ठिकाणी मूर्ती आमचे जात आहेत। आमदार निलेश राणे यांच्या माध्यमातून सोडण्यात आलेल्या दादर ते कुडाळ या शिवसेना एक्सप्रेसला शिवसेना नेते खासदार श्रीकांत शिंदे यांनी हिरवा झेंडा दाखवला। खासदार नारायण राणे हे सुद्धा यावेळी उपस्थित होते। दादरवरून कुडाळसाठी ट्रेन रवाना झाली आहे। शिवसेनेच्या माध्यमाने आमचे आमदार निलेशजी राणे यांच्या माध्यमाने एक विशेष ट्रेन कोकणामध्ये आज सोडण्यात आली। नारायण राणे साहेब स्वतः या कार्यक्रमाला उपस्थित होते। मला वाटतं गणेशोत्सव हा सगळ्यात मोठा सण कोकणवासियांसाठी आणि वर्षभर कोकणवासीय जो आहे हा गणेशोत्सवासाठी कधी कोकणात जाता येईल याची वाट पाहत असतो आतुरतेने। आणि अशा परिस्थितीमध्ये सगळ्यांनाच कोकणामध्ये जायचं असतं, पण तिकीट मिळेल का, बसचं ट्रेनचं तिकीट मिळेल का, अशा तो ह्याच्यामध्ये असतो विवंचनेमध्ये। त्याच्यावरती उत्तर म्हणजे आज शिवसेना एक्सप्रेस निलेशजी राणे यांच्या माध्यमाने 1400 कोकणवासियांना जे आहे एका ट्रेनमधून कोकणामध्ये आज सोडण्यात आलं। मला वाटतं त्यांच्या चेहऱ्यावरचा हावभाव, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आपण पाहिला असेल की किती आनंद पूर्ण परिवारासकट जे आहे हे सगळ्यांना आपापल्या मूळ गावी जे आहे ते जाता येतं, तिथे गणेशोत्सव साजरा करण्यात येतो। आणि शिवसेना हे गेले अनेक वर्ष जे आहे हे करत आलेली आहे। 80% समाजकारण आणि 20% राजकारण हा समाजकारणाचा भाग आहे। कालही माझ्याही मतदारसंघातून आम्ही 950 बसेस जे आहेत ते कोकणामध्ये सोडल्या। पूर्ण मुंबईमधून मला वाटतं माननीय मुख्य नेते एकनाथजी शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेने 5000पेक्षा जास्त बसेस जे आहे या कोकणामध्ये या 1-2 दिवसामध्ये जे आहेत ते आपण सोडतो आहे।
आणि आज ह्या ट्रेननी लोक जात आहेत, ट्रेननी सुखरूप पोचतात, लवकर पोचतात आपापल्या गावी. तर मी निलेशजी राणेंचं खूप खूप या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी हा उपक्रम जो आहे तो दरवर्षी मला वाटतं तो उपक्रम अशा प्रकारचा करत असतात आणि आज शिवसेनेच्या माध्यमाने हा उपक्रम केला. त्यांचे पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. प्रवास सुखकर होतो आहे, आपण आपल्या माध्यमातून केलेला आहे, मात्र खड्ड्यांचं विघ्न हे काही कमी झालेलं नाहीये. बघा, मला वाटतं जो महामार्गाचा विषय आहे हा मॅक्झिमम जो आहे महामार्ग पूर्ण झालेला आहे. माननीय गडकरीजी याच्यावरती स्वतः लक्ष देऊन आहेत आणि आता पावसा पाण्याचा जो आहे तो विषय असतोच, पण मला वाटतं हा महामार्ग जो आहे हा लवकरात लवकर 100% जो आहे तो पूर्ण होईल. या गणेश उत्सवात अनेक राजकीय नेते एकत्र येताना पाहायला मिळत आहेत, ज्यासाठी टिळकांनी हा उत्सव साजरा केला त्यानुसार ठाकरे बंधू हे देखील एकत्र येत आहेत. याकडे आपण कसं पाहता? बघा, सणासुदीला सगळे लोक आपापल्या आपतेष्टांच्या घरी नातेवाईकांच्या घरी जे आहे ते जात असतात. चांगलं आहे, या निमित्ताने का होईना कोण ना कोणतरी कोणाच्या तरी घरी जात आहे. युतीची चर्चा ही देखील रंगताना पाहायला मिळते या एकूणच. आता बघा, कोण कोणाशी युती करेल त्याच्यावरती मी बोलू शकत नाही. कोण कोणाशी युती करणार आहे तुम्हाला त्याला विचारावं लागेल. आमचं जे आहे आमचं ठरलेलं आहे अगोदरच महायुतीचं. राहुल गांधी नंतर दोन्ही ठाकरे बंधूंनी मतचोरीच्या आरोपांवरून एकूणच विरोधकांकडनं रांगवलं. बघा, आता राहुल गांधींना बिहार इलेक्शन जे आहे हे हारणार आहे हे समोर दिसतंय. जसं लोकसभेमध्ये संविधान खतरे में हे फेक नरेटिव्ह पसरवण्याचं काम केलं, तसंच फेक नरेटिव्ह आता देखील बिहारच्या इलेक्शनच्या पार्श्वभूमीवरती पसरवण्याचं काम जे आहे ते चालू आहे. कारण की त्यांना माहिती आहे तिथे NDAचाच मुख्यमंत्री जो आहे तो बनणार आहे, तिथे जो आहे तो कुठला काँग्रेसचा किंवा कुठल्या दुसऱ्या पक्षाचा बनणार नाही. म्हणून या अगोदरच जे आहे ते रडगाणं सुरू केलेलं आहे आणि त्याच्याबरोबर बाकी लोकांनी सुरात सूर मिसळण्याचं काम केलेलं आहे. जरांगे पाटील हे मोर्चा घेऊन खरं तर मुंबईत येत आहेत. 2 दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे. हैदराबाद गॅजेट हे मान्य करावं सरकारने आणि लागू करावं अशी मागणी. बघा, सरकारने मराठा आरक्षणाविषयी नेहमी जे आहे ती गांभीर्याने हा विषय घेतलेला आहे. शिंदेसाहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा देखील विविध विषय जे आहेत हे शिंदेसाहेबांनी या सरकारने मार्गे लावलेले आहेत आणि जे काही विषय राहिलेले असतील ते येणाऱ्या काळामध्ये मार्गी लागतील. विजन डॉक्युमेंटरी संदर्भात आज खरं तर 2 बैठका पाहायला मिळाल्या. मुख्यमंत्र्यांनी वेगळी बैठक घेतली, उपमुख्यमंत्री आणि आपल्या पक्षाचे मुख्य नेत्यांनी वेगळी बैठक घेतली. त्यावरून विरोधक म्हणतात की दोघांमध्ये समन्वय नाही, म्हणून याला काय उत्तर देणार? आता दोघं जे आहेत ते काम करतायत पूर्ण स्पीडने. दिवस रात्र जे आहे ते आपल्याला मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील ते तुम्हाला फील्डवरती दिसतात, कधी बैठक घेताना दिसतात. पण जे टीका करतायत ते कुठे बसून टीका करतायत याचा देखील लोकांनी आणि तुम्ही विचार केला पाहिजे. घरात बसून टीका करणं जे आहे ते सोपं असतं, फील्डवरती उतरून काम करणं कठीण असतं. म्हणून लोकांनी जे काम दिलेले ते पूर्ण चोखपणे काम करण्याचा प्रयत्न जो आहे हा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघंही करतायत. नागरिकांना ते आवाहन करत होते की हा प्रोजेक्ट जो आहे त्यातले अडथळे हे करतं हे सरकार निर्माण करते. काही एकर जमीन टाकण्यासाठी यांना सगळ्यांना लाज वाटली पाहिजे की जेव्हा महानगरपालिकेवरती इतके वर्ष सत्ता होती तेव्हा 25 वर्ष सत्तेमध्ये हा मराठी माणूस हा कुठे गेला? मराठी माणसाला कधी तुम्ही न्याय दिला? आज मराठी माणूस जो आहे तो ट्रान्झिट कॅम्पमध्ये 14-14, 15-15 वर्ष राहतोय. 2 पिढ्या ज्या आहेत ते तिथे त्या 10x10च्या खोलीमध्ये घालवले आणि आजही ते लोक अपेक्षा करतायत की कधी आम्हाला घर मिळेल. ते राहतात त्याच्या हाकेच्या अंतरावरती जे आहे ते एक ट्रान्झिट कॅम्प आहे, त्याच्यामध्ये जाऊन बघितलं पाहिजे की काय परिस्थिती आहे. आणि जेव्हा हा प्रोजेक्ट चांगला प्रोजेक्ट होतोय, जिथे लोकांची राहणीमान वाढणार आहे, लोकांना स्वतःचं हक्काचं घर मिळणार आहे, तिथे जे आहे ते व्यक्त करण्याचं काम करायचं. मेट्रो कारशेड आलं त्याला विरोध करायचं काम करायचं, सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते त्याला विरोध करायचं काम करायचं. ह्यांनी फक्त घरी बसून विरोध करण्याचंच काम केलेलं आहे. लोकांनी आता विचार केला पाहिजे की मराठी माणसासाठी खऱ्या अर्थाने यांनी 25 वर्षामध्ये काय केलं. पण आमचं सरकार आल्यानंतर रमाबाई नगरचा विषय असेल, BDD चाळीचा विषय असेल, इथे मराठी माणूस राहतोय. मराठी माणसाला कमी किमतीमध्ये किंवा पूर्णपणे मोफत जे आहे हे घरं कशी मिळतील याच्यासाठी कुठल्या सरकारने काम केलं? आमच्या सरकारने काम केलं. सर, प्रभाग रचनेच्या बाबतीत काही अंतर्गत वाद आहेत का असं अशी विचारणा होते? कारण शिवसेना आणि भाजप आपल्या सोयीने प्रभाग रचना करताय असा सूर आहे. मला वाटतं प्रभाग रचना ह्या अगोदरच ज्या प्रकारे आता इलेक्शन कमिशनच्या माध्यमाने झालेल्या आहेत, मला वाटतं आता प्रभाग रचना झालेल्या आहेत, त्याच्यावरती आता जास्त बोलून काय उपयोग नाही. प्रभाग रचनेनुसार आता कशा प्रकारे तयारी करायची इलेक्शनची ह्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी आणि पक्षांनी केलं पाहिजे. अजितदादांची राष्ट्रवादी याच्यावर नाराज आहे अशी चर्चा.
आता कोण नाराज आहे मला माहिती नाही, पण आता प्रभाग रचना झालेली आहे. प्रभाग रचनेमधून ज्या प्रकारे सरकार काम करतं आहे, महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये काम करतं आणि क्लिअर कट मॅन्डेट लँडस्लाईड विक्ट्री जी आहे ही महायुतीला विधानसभेमध्ये दिलेली आहे. तशीच लँडस्लाईड विक्ट्री महायुतीला जी आहे ती ह्याही महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळेल. ठरलंय का ठाण्यामध्ये गणेश नाईकांकडून त्या पद्धतीने दरबार घेऊन अप्रत्यक्षरित्या शिवसेनेला दिवस काय असं काही होत नसतं या सगळ्या गोष्टीने. बघा, आम्ही महायुतीचे कार्यकर्ते आहोत. मला जर विचारलं तुम्ही की महापौर जो आहे कल्याण डोंबिवली, ठाणे, मुंबई, नवी मुंबईवरती कोणाचा होणार, मी म्हणेन की महायुतीचा जो आहे तो महापौर त्या ठिकाणी स्थापन म्हणजे बसेल. वक्तव्यांमुळे कुठेतरी युतीचा खडा पडण्याची बघा, मला वाटत नाही आता तुमच्या माध्यमाने या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या वाढवून बिडवून सगळ्या बोलल्या जातात आणि मला वाटतं प्रत्येकाने जे आहे त्याच्यावरती विचार केला पाहिजे. महायुतीला सत्ता जी आहे ही लोकांनी दिलेली आहे, महायुतीवरती विश्वास दाखवलेला आहे आणि भविष्यामध्ये देखील महायुतीलाच सत्ता जी आहे ते लोक देतील. शेवटचा प्रश्न, मद्य विक्रीचे परवाने एकदाच विचारायचं सगळं परवाने हे नेत्यांच्या परिवारजनांना मिळाले असा डेटा समोर आलेला आहे. कारण आपण मी बघितलं नाही, त्याच्यावरती डेटा बघून मी त्याच्यावरती तुम्हाला उत्तर देऊ शकतो. विघ्नहर्ता गणपती कोकणचं दैवत म्हणून मानलं जातं. कोकणात गणेशोत्सव खूप मोठ्या प्रमाणात घराघरामध्ये साजरा केला जातो. सार्वजनिक गणपतीप्रमाणेच अगदी प्रत्येक घरामध्ये गणेशोत्सव मोठ्या दिमाखात साजरा केला जातो. कितीही महागाई असली, कितीही संकट आली तरी गणेशोत्सव हा तेवढ्याच भक्तिभावानं, तेवढ्याच श्रद्धेनं साजरा केला जातो. यामध्ये पर्यावरणपूरक ज्या गणेश मूर्ती आहेत, तो संदेश किंवा तो वारसा, ती परंपरा गणेश भक्त सांभाळतातच, पण मूर्तिकारांनी सुद्धा ती परंपरा तशीच अबाधित ठेवलेली आहे. आपल्यासोबत भरत पेडणेकर आहेत, ज्यांनी सगळ्या पर्यावरणपूरक मूर्ती या ठिकाणी घडवलेल्या आहेत. आपल्यासमोर पण काही मूर्त्या आकर्षक घडवलेल्या आपण पाहतो. आपल्यासोबत भरत जे आहेत, काय सांगाल, आज प्लास्टर ऑफ पॅरिस असेल किंवा अनेक पर्याय येत आहेत आणि मोठी मूर्ती हवी असते गणेश भक्तांना, आपल्या घरामध्ये असावी असं एक भावना असते, सार्वजनिक मंडळात असतेच. पण यावेळी सुद्धा तुम्ही जो आपला वारसा आहे, जी आपली परंपरा आहे, जो म्हणजे मातीचा गणपती, हे खरं तर मूळ गणेशोत्सवाचं आहे, ते तुम्ही कायम ठेवलेलं आहे. त्याबद्दल काय सांगा? खरं तर गणपती म्हटल्यानंतर तो मातीचाच हवा, कारण पूर्ण शास्त्रात लिहिलेलं आहे, पार्वतीने मातीपासून गणपती घडवला आणि कसं निसर्गातूनच घेऊन ते पुन्हा निसर्गामध्ये विलीन करण्यासाठी तसं त्याचं ते हे आहे, शास्त्र लिहिलेलं आहे. त्याच्यानुसार ते माझ्यासुद्धा म्हणणं कसं असतं, गणपती केला तर तो मातीचाच करायचा, भले का तुम्ही छोटा पूजा, पण तो मातीचाच पूजा. प्लॅस्टर ऑफ पॅरिसमुळे काय होतं, त्या मूर्तीची विटंबना होते पूर्णपणे दिसायला, कारण एक 5 ते 7 दिवस किंवा 11 दिवस आपण गणपती जो पूजतो भक्तिभावाने, पण त्याच्यानंतर त्याला विसर्जन केल्यानंतर कसं ते जर तुम्हाला विद्रूप जर दिसायला तर कसं दिसणार मग शेवटी. निश्चितच तुम्ही गेली अनेक वर्ष या क्षेत्रात मूर्ती घडवत आहे आणि आता स्वतःचा पण म्हणजे मूर्तिकलेचा व्यवसाय सुरू करून पण बरीच वर्ष झाली. या मागच्या काही वर्षामध्ये काय नेमकं बदल झालेत? मग मातीच्या किमतीत असतील, रंगांच्या किमतीत असतील आणि त्याच्यानंतर मूर्तीच्या किमतीत, कारण किंमत कोकणवासीय कधी मूर्तीची करत नाही, जे असेल ते देतो किंवा जे तुम्ही सांगता ते करता, पण एकंदरीत या अर्थकारणावर काय परिणाम झाला? अर्थकारणावर परिणाम झाला म्हणजे महागाई सगळीच वाढली आहे, सगळीकडेच वाढलेली आहे महागाई. पण ह्या गणेशोत्सवावर त्याचा परिणाम काही होत नाही. लोकांना सांगितली त्याची जी काही मानधन असतं त्याचं काही ते लोक देतात आम्हाला, काही तसा काय प्रॉब्लेम नाही. पण आता सध्या कसं जसे दिवसेंदिवस वर्ष बदलत चालली तसे ते मातीचे रेट वाढतात, कलरचे रेट वाढतात. आता कलर भरपूर रेट वाढला आहे कलरांचा, किंवा तुम्ही आता बाजारात जर बाकी जर कुठचं सामान घ्यायला गेलं त्याची सुद्धा महागाई भरपूर वाढलेली आहे. पण लोकांचा उत्साह काय कमी झालेला नाही आहे. आपापल्या आवडीप्रमाणे सगळेजण आता डायमंड वर्क सुद्धा हे आता आम्ही जर करतो ना, त्याला सुद्धा लोकांचा चांगला प्रतिसाद आहे त्याच्यासाठी.
निश्चितच एकंदरीत सगळा हा उत्सव बघितला तर पर्यावरणपूरक तुम्ही मूर्त्या करता किंवा तुम्ही म्हटलं तसं परिणाम होतोय किंवा गणेश भक्त त्याची चिंता करत नाही आहे खरं तर हे तुम्ही म्हणताय त्याच्यातनं स्पष्ट लोकांची मागणी आहे माझ्याकडे, तुम्ही मातीचेच गणपती द्या आम्हाला प्लॅस्टर किंवा बाकीचं कुठचं जे मटेरियल वापरतात ते नकोच, आम्हाला मातीचाच पाहिजे म्हणून सांगतात लोक. मातीचा नसेल तर स्पष्टपणे आम्हाला सांगा, तुम्ही नाही देऊ शकत म्हणून असं सांगतात लोक. कारण लोकांची स्वतःचीच मागणी आहे इकडच्या आमच्या, मातीचाच गणपती हवा आम्हाला, प्लॅस्टरचा नको. आज आपण बघतो तर शाडूचा एक पर्याय येतोय किंवा गोमय गणपती ही एक नवीन संकल्पना येते किंवा प्लास्टर ऑफ पॅरिस असेल किंवा कागदी लगद्यापासूनचा गणपती असेल आणि चिकट मातीचा गणपती, यात काय नेमके फरक आहे ह्या चारही गोष्टीमध्ये? फरक म्हणण्यापेक्षा हे काय झालंय माहिती आहे, जसे जसे दिवस बदलत चालले तसे ते लोकांनी पर्याय एक वेगवेगळे शोधलेले आहेत. कागदी लगद्याचं म्हणाल तर मी तर बाबा विरोधात आहे, कारण की त्याच्यामुळे उलट आणखीन प्रदूषण होतं. कारण तो कागद म्हटल्यानंतर कसं कुसल्यानंतर तो आणखीन त्याच्यामुळे प्रदूषण होतं तुम्हाला कागदी लगद्यामुळे. त्याच्यामुळे कागदी लगदा हा त्याच्यासाठी गणपतीच्या मूर्तीसाठी पर्याय नाही आहे. प्लॅस्टर तर नाहीच आहे. गोमय चालू शकतं एक वेळ तुम्हाला, कारण गोमय तुम्हाला नैसर्गिकच आहे. कागदी लगदा कसा तुम्हाला कुसवतात पहिल्यांदा, आधी कुसल्यानंतर एखादी गोष्ट जर कुसली ना तर त्याचा वास बघा घाणेरडा येतो. तो कागदी लगदा त्याच्यापासून गणपतीची मूर्ती हा पर्याय मला काय समजतच नाही मला. त्याच्यामुळे कसं फायनल राहिलं तर गणपती मातीचाच पाहिजे. शाडू माती सेमच आहे, आपली रेग्युलर जी शेतात माती मिळते किंवा शाडू मातीत फक्त दगड येत नाही तुम्हाला, फिनिशिंग त्याचं चांगलं येतं. त्याच्यामुळे शाडू मातीचा पर्याय सुद्धा चांगला आहे तुम्हाला. शासनाकडनं आपल्या मूर्तिकारांसाठी काही योजना मध्यंतरी आल्या किंवा गणपती शाळांना कॉम्प्रेसर असतील किंवा इतर सामान वगैरे देण्यासंदर्भात आम्ही ऐकलं. ह्या योजनांचा खरोखरच तुम्हाला फायदा होतो का? या योजना तुमच्यापर्यंत पोहोचतात? योजना तुम्हाला ग्रामपंचायत स्तरावरती त्यांना तिकडे गावामध्ये मिळाले, ते आम्हाला इकडे नगरपालिका हद्दीत अजूनपर्यंत नाही आलेले आहेत. आम्हाला इकडे ग्रामपंचायत हद्दीमध्ये जे लोक आहेत ना, जे मूर्तिकार काम करतात त्यांना त्याचा लाभ मिळालेला आहे, 100% मिळाला आहे त्यांना, फायदा झाला आहे त्यांना. कारण माझा मित्र इकडे मळगावमध्ये आणि आहेत ना, उमेश कोंडिये म्हणून आहे, त्यांना त्याचं अनुदान वगैरे सगळं मिळालं आहे त्यांना त्याचं. निश्चितच एक शेवटचा प्रश्न, मूर्तिकार म्हणून तुम्ही या क्षेत्रात आहात, अनेक गणराया ज्याने अगदी हे जग घडवलं असं म्हणायला हरकत नाही किंवा जे काही घडणार आहे ते घडवणारा हा विघ्नहर्ता आहे, त्याला घडवण्याचं काम तुम्ही करता. एक मूर्तिकार, एक कलाकार म्हणून शासनाकडनं, सरकारकडनं तुमची काय अपेक्षा असेल? अपेक्षा फक्त हीच आहे, मातीचे जे मूर्त्या बनवतात त्यांना भरपूर प्रोत्साहन करा तुम्ही. POP हा पर्याय नाही आहे. POP ही शोभेची मूर्ती म्हणून तुम्ही वापरू शकतात, पण त्याचं जेव्हा तुम्ही विसर्जन करतात तेव्हा ते कसं व्यवस्थितच व्हायला पाहिजे. माती कशी विसर्जन केल्यानंतर तुम्हाला विरघळते एका दिवसात, काही होत नाही त्याला. त्याच्यामुळे निश्चितच भरतजींनी सांगितलं तसं की हा वारसा, ही परंपरा आम्ही जोपासतोय. गरज आहे ती प्रोत्साहनाची. गणेश भक्त त्यांना प्रोत्साहन देत आहेत या गणपतींच्या माध्यमातून की इतर कोणतेही इथे पर्याय न निवडता आजही मातीचा गणपती नेऊन जी काही किंमत असेल ती देऊन ते प्रोत्साहन त्यांना देत आहेत. शासनाच्या योजनासुद्धा त्या मूर्तिकारांपर्यंत पोचत आहेत, पण आज गरज आहे ती शासनाच्या माध्यमातून मातीचे गणपती करणारे जे मूर्तिकार आहेत त्यांचे हात बळकट करण्याची. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकणसाद लाईव्ह, सावंतवाडी. देशाचे सरन्यायाधीश, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यासह पूर्ण न्यायव्यवस्थेच्या उपस्थितीत मंडणगड येथील कनिष्ठ दिवाणी न्यायालयाचे उद्घाटन सप्टेंबर महिन्यात होणार असल्यानं 10 सप्टेंबर 2025 पूर्वी 3 माळ्यांसह इमारतीचं काम पूर्ण करून इमारत ताब्यात द्या अशा सूचना रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला दिल्या आहेत. पाहूयात. मंडणगडवासियांना माहिती आहे की शासनामार्फत 20 कोटी रुपये खर्च करून न्यायालयाची इमारत मंडणगडमध्ये होते आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा देशाचे सरन्यायाधीश या इमारतीच्या उद्घाटनाला मंडणगडमध्ये येणार आहेत. तर त्याची पाहणी करण्यासाठी, आढावा घेण्यासाठी हायकोर्टाचे न्यायाधीश देखील आज आले होते, कर्णिक साहेब. आणि दुसऱ्या सत्रामध्ये पालकमंत्री या नात्याने मी देखील या कामाची पाहणी केलेली आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, प्रशासन असेल किंवा नेमून दिलेले ठेकेदार असतील, इथले नागरिक असतील, इथली बार असोसिएशन्स असतील, त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने मेहनत घेऊन 7 महिन्यामध्ये 62,000 स्क्वेअर फीटची इमारत महाराष्ट्रात पहिल्यांदा अतिशय सुबकतेनं आणि देखणी उभी केलेली आहे. त्याचा लोकार्पण सोहळा
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं अनावरण हे 2 कार्यक्रम त्यावेळी भूषण गवई साहेबांच्या हस्ते होणार आहेत आणि त्या कार्यक्रमाचं नियोजन आणि आढावा घेण्यासाठी मी आज मंडणगडमध्ये आलो होतो. मी स्वतः व्यक्तिशः पालकमंत्री म्हणून कामावर समाधानी आहे आणि 10 तारखेपर्यंत 10 सप्टेंबरपर्यंत कुठच्याही परिस्थितीमध्ये ही इमारत हँडओव्हर करण्याच्या दृष्टीनं तयार असली पाहिजेत अशा पद्धतीचे निर्देश मी दिलेले आहेत. नगरपालिकेमध्ये इथे येऊन बसल्यानंतर माननीय मंत्री योगेश दादांच्या सूचनेप्रमाणे मंडणगडच्या परिसरातील रस्त्यांसाठी नगरपालिकेच्या नगरपंचायतीच्या रस्त्यांसाठी 1 कोटी रुपये द्यायचा निर्णय आज मी या बैठकीमध्ये घेतलेला आहे आणि अण्णाभाऊ साठे योजना जी आहे त्याच्यातनं 50 लाख रुपये देण्याचा देखील निर्णय आज जिल्हाधिकाऱ्यांच्या सोबत चर्चा करून मी घेतलेला आहे. आणि अजून एक, ज्या इमारतीमध्ये मी बसलेलो आहे ते इमारतीचा जो प्रथमदर्शनी भाग आहे तो देखील नगरपंचायतीसारखा असावा यासाठी देखील निधी देण्याचा मी निर्णय घेतला आणि त्याच्यासाठी अंदाजपत्रक तयार करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत. कालपासून अजितदादांनी ज्यावेळी कोकणवासीय म्हणावं किंवा कोकणकर म्हणावं अशा पद्धतीचं काही सूतोवाच केलं होतं, त्याच्यावर मी देखील काही कोकणातल्या लोकांना विचारलं की नक्की काय म्हणणं आहे. तर अनेक लोकांनी असं सांगितलं की चाकरमानी हा जो शब्द आहे तो या 2 वर्षामध्ये किंवा 3 वर्षामध्ये आलेला शब्द नाही, तो परंपरागत आलेला शब्द आहे आणि त्याला एक वेगळा इतिहास आहे. त्या इतिहासात मला जायचं नाही, परंतु कोकणकर म्हणायचं, कोकणवासीय म्हणायचं, रत्नागिरीकर म्हणायचं, याला GR काढून उपयोगाचं नाही. ह्याच्यामध्ये अवेअरनेस क्रिएट करणं गरजेचं आहे. प्रत्येक घराघरामध्ये हा शब्द पोचणं गरजेचं आहे, जो कुठचा असेल तो. आणि त्याच्यासाठी एक मोहीम कदाचित राबवावी लागेल अशी परिस्थिती आहे. एखादी गोष्ट अशी म्हणा म्हणून सांगितल्यानंतर जर शक्य झाली असती तर दर दिवशी वेगवेगळे वाक्यप्रचार किंवा शब्द हे महाराष्ट्रामध्ये प्रचलित झाले असते. परंतु मला असं वाटतं, माझं वैयक्तिक मत मी सांगतो की कोकणकर हा शब्द अतिशय चांगला आहे, अभिमान वाटण्यासारखा आहे. परंतु चाकरमानी हा शब्द बाजूला करून कोकणकर शब्द आणणं हे GR काढून होणार नाही. त्याच्यासाठी आमच्यामध्ये अवेअरनेस क्रिएट करावा लागेल. गणेशोत्सव अवघ्या 2 दिवसांवरती येऊन ठेपल्यामुळे मुंबईकर चाकरमानी मोठ्या संख्येने जिल्ह्यात दाखल होऊ लागले आहेत. याच पार्श्वभूमीवरती एरवी कधी ओस पडणारी जिल्ह्यातील रेल्वे स्थानकं आता मात्र गर्दीने फुलून गेली आहेत. रेल्वे प्रशासनानं प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी देखील जादा गाड्या सोडल्या आहेत. मुख्य म्हणजे गाड्यांना जिल्ह्यातील बहुतांश स्थानकांवरती थांबा असल्यानं चाकरमान्यांनी देखील रेल्वे प्रवासाला मोठी पसंती दिली आहे. यावर्षी रेल्वे प्रशासनानं गणेशोत्सवासाठी तब्बल 362 जादा फेऱ्या सोडल्या आहेत. कोकण रेल्वे मार्गावर धावणाऱ्या नियमित गाड्यांना जिल्ह्यातील मोजक्याच स्थानकांवरती थांबा असतो. मात्र गणेशोत्सवासाठी सोडण्यात आलेल्या जादा गाड्यांना जवळपास सर्व स्थानकांवरती थांबा असल्यानं चाकरमान्यांना आपल्या राहत्या गावानजीक पोहोचणं शक्य झालं आहे. स्थानकांवरती मोठी गर्दी उसळत असल्यानं रेल्वे स्थानकांवर सुरक्षा तैनात करण्यात आली आहे. गणपतीच्या या उत्सवामध्ये आम्ही जे काही चोख बंदोबस्त केले ते व्यवस्थित केलेत. माझा जो डिडक्शन आहे खरेपाटणपासून पेरणेमपर्यंत सावंतवाडीपर्यंत आमचं फोर्स आलेलं आहे. रेल्वेचे जे काही आमचे स्पेशल फोर्स आहे त्यांना इथं नॉमिनेट करून वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही त्यांना पाठवलेलं आहे. आणि बाकी या स्टेशनवर जे काही आमचे फोर्सचे मेंबर लावलेले आहेत ते व्यवस्थित त्यांना चेक करतायत. गाड्यांमध्ये पण आम्ही ट्रेन स्पॉट करतो. इवन इथे जे स्टेशनवर आम्ही मेडिकलची फॅसिलिटी ठेवलेली आहे. बाकी पब्लिकला जे कोकम शरबत किंवा आपला सेल्फी पॉईंट झाला किंवा काही अशा काही गोष्टी आहेत त्या आम्ही अरेंज केलेल्या आहेत. बाकी काही नाही. RPFचे किती जादा कर्मचारी इकडे दाखल झाले आहेत? RPF आणि RPSF मिळून आमच्याकडे टोटल 25 स्टाफ आहेत जे वेगवेगळे सावंतवाडी, कुडाळ, सिंधुदुर्ग आणि वैभववाडी या नांदगाव. प्रवासादरम्यान एखाद्या प्रवाशाला काही समस्या उद्भवली तर त्यासाठी कुठल्या टोल फ्री क्रमांकाची वगैरे व्यवस्था? हां, त्यासाठी आम्हाला टोल फ्री क्रमांक आम्ही एक दिलेला आहे 139. जे काही कोणाला असं काही प्रॉब्लेम आला तर ते 139वर कॉल करून आपली प्रॉब्लेम सांगू शकतात. जिल्ह्यात दाखल होणाऱ्या मुंबईकर चाकरमान्यांची तपासणी करण्यासाठी जिल्ह्यातील महत्त्वाच्या रेल्वे स्थानकांवरती आरोग्य पथके तैनात करण्यात आली आहेत. पथकांमार्फत प्रवाशांची तपासणी करताना काही लक्षणं आढळल्यास रुग्णालयात दाखल होण्याचा सल्लाही दिला जातो. दिनांक 23/8/2025 पासून
8 ते 2 आणि 2 ते 8 ह्या 2 याच्या शिफ्टमध्ये आमचे कर्मचारी, आरोग्यसेवक, सेविका, आरोग्य समुदाय अधिकारी अशा प्रकारची टीम आम्ही 2 शिफ्टमध्ये इथे येणाऱ्या प्रवाशांसाठी त्यांना ताप, सर्दी किंवा साथ रोगाचे इतर कोणतेही आजार त्यासाठी इथे एक मलेरियासाठी रक्त तपासणी ते करून त्यांचं नाव, वय, लिंग, ते आले ज्या ठिकाणाहून तिथला पत्ता, ज्या ठिकाणी जाणार तिथला पत्ता आणि त्यांचा मोबाईल नंबर घेऊन आम्ही त्यांना इथे उपचार केला जातो. आणि जर त्यांना जास्तच काही आजार असेल तर आम्ही इथून त्यांना उपजिल्हा रुग्णालय कणकवली येथे रेफर करतो. आता हे आरोग्य पथक उद्यापर्यंत आहे. आतापर्यंत 48 लोकांची तपासणी इथे करण्यात आली आणि त्यांना प्रथमोपचार देण्यात आला. कोकण रेल्वेचा मार्ग सिंगल ट्रॅकचा असल्यानं व गणेशोत्सवातील जादा गाड्यांमुळे कोकण रेल्वे मार्गावरती मोठ्या संख्येने गाड्या धावत असल्यानं साहजिकच वेळापत्रक विस्कळीत होण्याचे प्रकार घडतात. मात्र यावर्षी किरकोळ अपवाद वगळता गाड्या वेळेत धावत आहेत. त्याबद्दलही प्रवाशांमधून समाधान व्यक्त होत आहे. नमस्कार. प्रथमतः सन्माननीय मोदी साहेब आणि त्यांचे रेल्वे मंत्री अश्विनी साहेब, त्याचप्रमाणे राणेसाहेब आणि पालकमंत्री नितीश साहेब यांचे आभार मानतो. कारण आम्ही ज्या ज्या मागण्या केलेल्या होत्या त्यापैकी सुमारे 50 ते 60% मागण्या आमच्या पूर्ण झालेल्या आहेत. यावर्षी मला वाटतं 280 ते 287 रेल्वे ट्रेन या ठिकाणी सोडल्या. त्यानंतर मोदी ट्रेन 2 होत्या. निलेश राणे साहेबांनी 1 ट्रेन सोडलेली होती. स्टेशनवरती बघितल्या तर गवत मारण्याचे काम किंवा 2 नंबर प्लॅटफॉर्मवर आमचे उतरल्यानंतर त्या ठिकाणी प्रवाशांना जाण्यासाठी सोयी यासुद्धा झालेल्या आहेत. त्या पण एक QR कोडची व्यवस्था या कणकवली स्टेशनवर झालेली आहे. त्याचप्रमाणे स्वच्छतागृहसुद्धा स्वच्छ होत आहेत. असे अनेक प्रकारचे मागण्या आमच्या रेल्वे प्रवासी संघाच्या आणि संघर्ष समितीच्या पूर्ण होत आहेत. याबद्दल मी सन्माननीय खासदार नारायण राणेसाहेब यांचे आभार व्यक्त करून अन्य ज्या मागण्या आहेत फक्त 7 महिने झालेत या सरकारला येऊन आणि एवढ्या मागण्या आमच्या मान्य करतायत. फक्त आमची एक मागणी आहे की ज्या 14 गाड्या रत्नागिरीवरनं डायरेक्ट गोव्याला जातात त्यापैकी काही गाड्या या ठिकाणी थांबाव्यात, जेणेकरून ज्या कोकण कन्या व तुतारी या गाड्यांवर लोड येतो तो लोड कमी होऊन आमच्या प्रवाशांची चांगली एक सोय होईल. दुसरी एक मागणी आमची आहे की या ठिकाणी कोकणाहून कल्याणकडे जाणारी गाडी कुठलीही नाही. या सगळ्या गाड्या ठाण्या व दादरला जातात. मग दादरला किंवा ठाण्यावरून उतरून कल्याण या ठिकाणी लोकांना जावं लागते. म्हणून कोकणातून एक कल्याणसाठी गाडी सोडावी अशी आमची एक मागणी आहे. रेल्वे प्रशासनाने यावर्षी अगदी मोठ्या संख्येने जादा गाड्या सोडलेल्या आहेत आणि गाड्या तशा बऱ्यापैकी वेळेमध्ये धावत आहेत. त्याविषयी काय? आमची मागणीप्रमाणे त्यांनी बऱ्याचशा गाड्या सोडल्या, जास्त गाड्या सोडल्या आणि यावर्षी दरवर्षीपेक्षा अगदी टायमामध्ये आता जनशताब्दी आपण बघताय की वेळेतच आली. सकाळी कोकण कन्या वेळेत आली, मंगलोर गाडी वेळेत आली. त्यामुळे प्रवाशांचं हसू आवरत नाही आणि आम्हाला बघितल्यानंतर समाधान वाटतंय की प्रवासी कोण चिंतेत दिसले नाही. आम्ही त्यांचं स्वागत करतोय प्रवासी संघटनेमार्फत आणि अशाच गाड्या आपल्याकडे टायमिंगवर याव्यात अशी कोकण रेल्वेकडे आमची ही मागणी आहे. एरवी ओस पडलेली जिल्ह्यातील सर्व रेल्वे स्थानके आज गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती अक्षरशः गजबजली आहेत. रेल्वे प्रशासनाने यावर्षी जवळपास 350हून अधिक जादा रेल्वे गाड्या सोडलेल्या आहेत. अर्थात त्याचा लाभ चाकरमानी मोठ्या संख्येने घेत आहेत. जिल्ह्यातील जवळपास सर्वच रेल्वे स्थानकांवरती आज मोठी गर्दी उसळलेली आहे. 22 ऑगस्टपासून या रेल्वे गाड्या सुरू झाल्या आहेत. त्या 10 सप्टेंबरपर्यंत धावणार आहेत. एकीकडे कोकण रेल्वेचा मार्ग हा एकेरी आहे. साहजिकच एकेरी मार्गावरती मोठ्या संख्येने रेल्वे गाड्या असताना वेळापत्रक बिघडत असल्याची समस्या घडत असते. मात्र आतापर्यंत तरी कोकण रेल्वेचे वेळापत्रक बऱ्यापैकी सुरळीत आहे. गाड्या अगदी वेळेमध्ये आपापल्या स्थानकांमध्ये पोहोचत आहेत. साहजिकच त्याबद्दलही प्रवाशांमधून समाधान व्यक्त होत आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील वरवडेकर, कोकण लाईव्ह, कणकवली. वारसा हक्कानं मालमत्ता येते हे आपण नेहमीच ऐकतो. मात्र वारसा हक्काची कला जोपासणारे थोडेच असतात. त्यातील एक म्हणजे सावंतवाडी तालुक्यातील शिरले गावचे गोवेकर कुटुंबीय.
वडिलोपार्जित चालत आलेला मूर्तिकलेचा वारसा या एकत्र कुटुंबाने आजही जपला आहे. पाहूयात. कलेचा वारसा जोपासणं तसं सोपं नाही. अनेक परंपरागत व्यवसाय आधुनिक युगात तीव्र स्पर्धेचा सामना करताना ते सुरू ठेवणं कठीण होऊन बसलंय. गणेश मूर्तिकला सुद्धा याला अपवाद नाही. पीओपीच्या मूर्त्यांची चलती असतानाही आपल्या तत्वांशी कोणतीही तडजोड न करता शेर्ले गावातील गोवेकर कुटुंबीय फक्त मातीच्याच मूर्त्या करतात. नमस्कार, मी दीपक गोवेकर, शेर्ला. आमची गणपतीची शाळा परंपरा मूर्तिकला केंद्र आणि मी लहानपणापासून म्हणजे वडिलांच्या नंतर गणपती आम्ही करतो. म्हणजे 100-125 गणपती आहेत. आमच्याकडे एक पण मूर्ती पीओपी नाही, 100% मातीचे आहेत. इको फ्रेंडली सगळं गणपती, पर्यावरणपूरक गणपती आहेत आमच्याकडे आणि ते जो स्थानिक मातीचे. आजोबांकडून मूर्तिकलेचा मिळालेला हा वारसा शेर्लेतील गोवेकर कुटुंबियांची तिसरी पिढी सक्षमपणे चालवते. महत्वाचं म्हणजे गोवेकर यांचं एकत्र कुटुंब असल्यानं या कामात त्यांना सर्वांची मदत होते. आमच्या वडिलांच्या लहानपणापासून वडील करायचे आणि वडिलांच्या नंतर आम्ही करतो. मला आता 53 वर्ष झाली. तिसरी पिढी आमची, वडिलांच्या माहितीप्रमाणे आमची तिसरी पिढी आणि आमच्या पुढे आता 4थी पिढी कार्यरत आहे. मी अगोदर लिखाई करायचो, रेखणी करायचो. आता माझा मुलगा, माझा पुतण्या ते सुद्धा रेखणी किंवा पेंटिंग करतात. आमचे भाऊ आणि आमचे पुतणे हे आम्ही कुटुंब, एकत्र कुटुंब असल्यामुळे सगळ्यांची मदत चांगली होते. आकर्षक रंगकामामुळे स्थानिकांसोबतच गोव्यातून त्यांच्या मूर्त्यांना मोठी मागणी असते. देखण्यासोबत मातीच्या मूर्त्या करण्यात त्यांचा हातखंड आहे. सगळ्यात महत्वाचं जी आमची माती आहे, चिकण माती, ती चिकण माती आता भरपूर दुर्मिळ झाली आहे. ती मिळत नाही आणि मार्केटमध्ये गुजरातची माती येते पण ती भरपूर महाग आहे. दुसरी गोष्ट, ती जरा ठिशू असते, म्हणजे टिकावाला ती जरा कमी येते. आमची माती टिकावाला हे कठीण आहे. आता लेटेस्ट कलर म्हणजे आता पीएल पल म्हणजे असे चकाकी असणारे कलर आहेत. पल कलर भरपूर आले आहेत आणि चांगले आहेत. म्हणजे जरी महाग असले तरी आता नवीन स्पर्धेत ते पाहिजेत. ते आमच्याकडे जास्तीत जास्त गोव्याचीच गिराईक आहेत, कारण गोवा एकदम लगत असल्यामुळे गोवा बॉर्डरची सगळी गिराईक जास्तीत जास्त गोवा. सध्या मूर्त्यांचा ट्रेंड बदलत असून ग्राहकांना हव्या तशा मूर्त्या देणं, तशी रंगसंगती करणं गरजेचं झालं. पूर्वी असे प्रकार नसल्याचं ते आवर्जून सांगतात. आमच्या वडिलांच्या कारकिर्दीत त्यावेळी जरा 35 गणपती होते, 35-40, पण आता आमच्याकडे 120 पर्यंत आहे. जमीन आसमानाचा फरक त्यावेळीच्या कामात आणि आताच्या कामात भरपूर. म्हणजे सगळं आता डिजिटल कसं झालंय, कारण आता रंग वेगळे आणि म्हणजे मूर्त्या सुद्धा आता वेगवेगळ्या तशा द्याव्या लागतात. प्रत्येक म्हणजे रंगकाम सुद्धा तसं द्यावं लागतं. सध्या सणांमध्ये सात्विकता, भक्तिभाव कमी झालाय. त्यात निव्वळ वारेमाप खर्च करणं, विनाकारण मोठ्या मूर्त्या करणं, इतरांपेक्षा काहीतरी वेगळं करण्याच्या नादात गणेश पूजनाच्या मूळ हेतूलाच कुठेतरी हरताळ फासलं जात असल्याची खंत ते आवर्जून व्यक्त करतात. लहानपणात मातीची मूर्ती बनवायची, त्याच्यात अध्यात्म होता, सात्विकपणा होता, तो आता हरवत चाललाय. मोदी एक्सप्रेसने आलेल्या प्रवाशांनी नितेश राणेंचे आभार मानलेत. पाहूयात. म्हणजे मस्त अगदी आरामात बसायला भेटला. आता याची तर आता जनरल डब्यात मरणाची गर्दी असतं. नितेशानेमुळे आमचं एकदम व्यवस्थित आणि एकदम आरामात बसा नेलं. नितेशानांचे आभार. पाणी वगैरे सगळं उपलब्ध करून दिलेलं आणि
सगळ्या सुविधा दिलेल्या, त्यासाठी त्यांचे खूप आभार आहेत. आणि हे आपल्यासाठी आपले मंत्री, आपले लाडके मंत्रीच करू शकतात, त्यांचे खूप आभार. म्हणजे आमच्या इकडे गणपतीसाठी जी सोय केली आम्हाला ते शक्य नव्हतं, म्हणजे मुंबईवरून गावाला यायला ते शक्य नव्हतं. त्यांनी आमच्यासाठी मोफत सोडल्याबद्दल त्यांची मी मनपूर्वक आभारी आहे. धन्यवाद. सन्माननीय नितेश राणे साहेबांनी सलग 13 वर्ष ही गाडी सोडून कोकणवासियांसाठी एक उत्तम मेजवानी दिलेली आहे. त्या गाडीत पूर्ण सुखसोयी होत्या, जेवणाची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था इथे व्यवस्थित केलेली आहे. सकाळी 12:30 वाजता ट्रेन सुटली, टायमिंगवरती गणपती स्टेशनला आम्ही पोहोचलो आहे. साहेबांना धन्यवाद. साहेबांचे आभारी आहोत आम्ही. आमचा प्रवास एकदम सुखकारक झाला. असं दरवर्षी आम्हाला सुखकारक प्रवास होण्यासाठी त्यांनी दरवर्षी आमच्यासाठी गाड्या सोडणार आहेत. नीलम नारायण परब माझं नाव. आणि नितेश साहेबांनी जी गाडी सोडली खरंच सर्व पॅसेंजर्सला खूप आधार झाला आहे. अशा या गणपतीच्या काळामध्ये सगळ्यांची जी असुविधा होती ती असुविधा दूर करून त्यांनी ही गाडी जी उपलब्ध केली याचे सगळे आशीर्वाद त्यांना मिळतील. सर्व येणाऱ्या प्रवाशांचे खूप खूप आशीर्वाद. आज सलग 13व्या वर्षी सन्माननीय आमचे नेते, या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांच्यामुळे गणपती दर्शनासाठी आज हे कोकणवासीय सर्वजण या ठिकाणी आगमन झालं आहे. खरं तर या सर्वांचंच मी या गणेश चतुर्थीच्या निमित्ताने सर्वांचं स्वागतही करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. पण मनोमन या नितेशजी राणेसाहेब यांचं मी मनापासून धन्यवाद देतो. कोकणवासियांचं किंवा सिंधुदुर्गवासियांचं सातत्याने 13 वर्ष अगदी अथक ह्या कोणताही खंड न करता अगदी चांगला सुसज्ज असा हा प्रवास त्यांनी घडून आणला. त्याबद्दल मनापासून सिंधुदुर्गवासियांच्या वतीने नितेशजी राणेसाहेब यांचं मी आभार मानतो. तसेच भारतीय जनता पार्टीच्या वतीने सुद्धा या सर्वच गणेश भक्तांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. धन्यवाद. नमस्ते सिंधुदुर्गवासी. मी पराग दीपक चव्हाण. 4 जुलै रोजी आत्महत्याग्रस्त श्री सौप्रिया पराग चव्हाण यांचा मी पती आहे. मी काही तुमच्या जनतेसमोर काही गोष्टींचा तथ्य समोर आणण्यासाठी म्हणून आज सर्वप्रथम मीडियाच्या समोर आलेला आहे. माझं सांगणं असंच आहे की काही गोष्टी ज्या आहेत त्या पोलीस तपासामध्ये योग्य त्या मार्गाने होत नाही आहेत. पोलिसांवरती कोणता राजकीय दबाव आहे हा त्यांनाच माहिती. कारण 10 ऑगस्ट रोजी मी सदर प्रकरणाच्या संदर्भात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्रींना पत्रव्यवहार केलेला आहे ईमेलद्वारे. तसंच त्या ईमेलना काही प्रतिसाद पण मला मिळालेला आहे. पण मी सर्वसामान्य जनतेला एकच आवाहन करू इच्छितो की आपण जिल्ह्यामध्ये ज्या लोकांना आपले प्रतिनिधी म्हणून निवडून आणतो त्या प्रतिनिधी किती आपल्यासाठी कामं करतात आणि आरोपींसाठी कामं करतात याची लोकांनी दक्षता घ्यावी. तसंच सदर प्रकरण हे इथे जिल्हास्तरीय काहीच होत नसल्यामुळे मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्रींच्या कानावर घातलेले आहेत. आता माझं पुढचं पाऊल म्हणजे मी सदर प्रकरणाची संपूर्ण माहिती आपले भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP नड्डा साहेब आणि महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष श्री रवींद्र चव्हाण यांच्यापर्यंत हे प्रकरण नेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तसंच वेळप्रसंगी मी आणि माझी लहान मुलगी जर काहीच न्याय मिळाला नाही तर उपोषणाला बसू येत्या SP ऑफिसच्या समोर, हे पण मी तुम्हाला सांगण्यात येईल. गणेशोत्सवाच्या खरेदीसाठी मालवणवासियांनी आजच्या आठवडा बाजारात गर्दी केली होती. पाहूयात. कोकणचा महाउत्सव म्हणून ओळखला जाणारा गणेशोत्सव अवघ्या काही तासांवर आला आहे. यामुळे गणेशोत्सवानिमित्त मालवणवासियांनी मालवण बाजारपेठेत गर्दी केलेली आहे. आज आठवडा बाजार आहे. आज सोमवारचा आठवडा बाजार असल्यामुळे मालवणवासियांनी तुफान गर्दी ही मालवणात खरेदीसाठी केलेली आहे. गणेश चित्रशाळासुद्धा लगबग वाढलेली आहे. मूर्तींना रंग देण्यासाठी अंतिम हात फिरवला जात आहे. त्यामुळे अवघे काही तासातच घरोघरी गणपती बाप्पाचे आगमन हे होणार आहे.
या गणेशोत्सवाच्या तयारीसाठी पूर्णपणे ही मालवणवासी सज्ज झालेले आहेत। अनेक मुंबईपासून चाकरमानी असतील, मुंबई पुणे राज्यभरातील चाकरमानी हे या निमित्ताने गणेशोत्सवानिमित्त कोकणात आलेले आहेत। त्यांचीसुद्धा जय्यत आणि स्वागताची करण्यात आलेली आहे। एस टी महामंडळ असेल, रेल्वे असेल, विमान असेल, यासाठी अन्य सुविधा या मार्फत निर्माण केलेल्या आहेत। त्यामुळे मोठ्या प्रमाणात हे चाकरमानी असतील हे दरवर्षी गणेशोत्सवानिमित्त मालवणात दाखल येत असतात, कोकणात येत असतात। आजही चाकरमानी हे खरेदीसाठी मालवणात आलेले आहेत। मालवण बाजारपेठ ही नागरिकांनी गजबजून गेलेली आहे। अनेक प्रकारचे लाईट असतील, तोरणं असतील किंवा सजावटीचे साहित्य असेल हे सुद्धा मार्केटमध्ये खरेदी विक्रीसाठी आलेली आहेत आणि ते सुद्धा खरेदीसाठी बाजारात गर्दी झालेली आहे। मालवणच्या अनेक जी कडधान्याची दुकाने असतील त्याच्यामुळे सुद्धा गर्दी पाहायला मिळत आहे। सिंधू बाजारमध्ये आपलं बघितलं तर मोठ्या प्रमाणात गर्दी ही खरेदीसाठी झालेली असते। हजारो रुपयांचं साहित्य असते, कडधान्य असते, घरगुती वापराचं साहित्य असते, यासाठी हजारो रुपयांचे साहित्य लागते। ते त्या खरेदीसाठी चाकरमानी असतील, मालवणवासी असतील, गणेश भक्त हे या निमित्ताने खरेदीसाठी मालवणला येत आहेत। माझं नाव अरविंद चव्हाण। मी दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी गणेशोत्सवाला आमच्या मालवणला आलेलो आहे आणि आता सध्या मी मार्केटमध्ये उभा असून सर्व खरेदी करण्यासाठी सामान खरेदी करण्यासाठी गणपतीच्या उत्सवाला जे सामान लागेल ते खरेदी करण्यासाठी आलेलो आहे। आणि दरवर्षीप्रमाणेच मी माझी गणपतीची भक्ती असल्याकारणाने आणि मर्जी असल्या गणपतीची सुद्धा मर्जी असल्याकारणाने आम्ही सगळं हा सण आमच्या जेणेकरून आमच्याकडून जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही आनंदाने करतो वगैरे, घरातली सर्व मंडळी वगैरे। आणि सध्या तर तुम्हाला बघत असाल तर ह्या ठिकाणी मार्केटमध्ये एवढी गर्दी झाली आहे, हे भक्तजन सर्व आपापल्या परीने खरेदी करण्यासाठी सामान खरेदीसाठी आलेले आहेत आणि दरवर्षीप्रमाणे गणपतीची मर्जी असल्याकारणाने आम्हाला शक्य होत आहे आणि सर्व ईश्वर या गणपतीच्या कृपेने सर्व आपलं व्यवस्थित आमचं सर्व कुटुंब चाललेलं आहे। त्याच्यामुळे आम्हाला आणखी उत्साह येतो आणि मालवणमधली जनता जी आहे, भाजी मार्केट इथे जमलेली आहे, ते तुम्ही सगळं बघतच असाल त्यांच्यामध्ये किती उत्साह आहे आणि अशीच कृपा गणेशाची राहून दे। बस एवढं तुम्हाला सांगतो आणि आपणही सुद्धा आनंदित या आणि सर्वांनी गणपतीचं दर्शन वगैरे आनंदात साजरा करा वगैरे। बस कसं होती बोर्ड 120 रुपये। आज बाजारपेठेमध्ये पुष्कळ गर्दी आहे। स्थानिक लोक जे भाजीवाले आहेत आणि प्लस आज सोमवार असल्यामुळे बेळगावची जे लोक आलेले आहेत भाजीचे, त्याच्यामुळे कुटुंब गर्दी झालेली आहे, चालता पण येत एवढी गर्दी आहे। आणि त्यात करून आम्ही छोटी मोठी गणपतीसाठी खरेदी चालू आहे आमची, भाजी वगैरे घेणं आणि जो बाजार लागतो गणपतीला तो घेऊन झालेला आहे। आणि आज सिंधू बाजारामध्ये सुद्धा पुष्कळ गर्दी आहे आणि सिंधू बाजारामध्ये माल चांगला मिळत असल्यामुळे लोकांनी तिकडे भरपूर गर्दी केलेली आहे। त्याच्यामुळे आम्ही पहिलाच माल घेतला आहे, त्याच्यामुळे आज आम्ही फ्री आहोत आणि आज बाजारामध्ये पुष्कळच गर्दी आहे। सगळ्या प्रकारच्या भाज्या आहेत आणि मातीला लागणारे काही सामान आहे ते पण लोकांची खरेदी चाललेली आहे आणि लोकांची धावपळ चाललेली आहे। सगळीकडे गर्दी आहे, म्हणजे इव्हन बँका, पोस्ट ऑफिस वगैरे सगळीकडे गर्दी आहे। असं कुठेच हे नाही आहे की तिथे गर्दी नाही आहे, सगळीकडे गर्दी आहे लोकांना। आणि आज पावसाने जरा उघडदीप केलेली आहे, चांगला सूर्यप्रकाश पडलेला आहे, त्याच्यामुळे लोक जरा खरेदीसाठी व्यवस्थित त्यांना वेळ मिळालेला आहे आणि लोकांचं सामान भिजलं नाही, त्याच्यामुळे इंद्रदेवाचे सुद्धा आम्ही आभार मानतो। तसंच गणपती हा सण कोकणामध्ये अतिशय म्हणजे जो गरीब असेल तो सुद्धा अतिशय म्हणजे श्रद्धेभावनेने जीव ओतून त्याच्यामध्ये सण साजरा करत असतो गणपतीचा। जशी मुंबईमध्ये दिवाळी असते त्या मुंबईच्या दिवाळीच्या पण इथे डबल ट्रिपल लोक गणपतीसाठी आलेले असतात आणि सगळ्या बाजारपेठा भरलेल्या असतात
आणि गणपतीसाठी इथले लोक म्हणजे काहीही करू शकतात अशी यांची श्रद्धा भावना आहे. त्याच्यामुळे गणपतीच्या कृपेने कोकणामध्ये पाऊस किती जरी लागला तरी पूर आणि हानी होत नाही, माणसं मरत नाही. पण इतर ठिकाणी जर बघितलं तर पुष्कळ नुकसान केलेलं आहे पावसाने. पण कोकणामध्ये एवढा पाऊस लागूनसुद्धा ठराविक पडझड झाली असेल, परंतु मनुष्यहानी कुठेही झालेली नाही. ही गणपतीची कृपा आहे आणि अशीच कृपा गणपतीने आपल्या कोकणावर ठेवावी. आणि लोकही असेच गणपती उत्सव जो वर्षाने एकदा येतो तो सत्यभावनेने आणि मोठ्या उत्साहाने साजरा करतात. आणि मुंबईवरून सुद्धा बरीच लोक आलेली आहे. उत्साह सगळीकडे मुंबईवाले आल्यामुळे. आणि एकंदरीत जर बघितलं तर गणपतीचा उत्सव 11 दिवस तर धूमधडाक्यात असतो. त्याच्यानंतर बऱ्याच लोकांचे गणपती 21 दिवस पण असतात. पण पहिले 5 दिवस तर पुष्कळ हे असते आणि 5 दिवसाने पण जाणारे असतात गणपती. परंतु 11 दिवसाचे गणपती 11 दिवसपर्यंत बाजारपेठा फुल असणार. भाज्या आणि इतर जे काय सामान खरेदी लोकांचे 11 दिवसही चालू असते. इथे भाजी मार्केट असं नाही आहे, पूर्ण रस्त्यावरच लोक बसलेली असतात आणि पूर्ण रस्ते पॅक, म्हणजे इथे गाडी आणू शकत नाही, फक्त चालू शकतो एवढी गर्दी असते. आणि चालताना सुद्धा कमीत कमी जिथे आपण 5 मिनिटात पोहोचतो तिथे अर्धा तास लागतो पोचायला, एवढी गर्दी आहे. गणेशोत्सव असा 2 दिवस असतो, 5 दिवस असतो, 7 दिवस, 11 दिवस, 17 दिवसा 21-42 दिवसापर्यंत गणपती साजरा केला जातो. अनेक ठिकाणी अशा पद्धतीने गणेशोत्सव हा साजरा केला जातो. त्यानिमित्ताने भजन वाद्य या निमित्ताने सुद्धा भजनांची सगळीकडे भजनं आरती होत असतात. असाच या गणेशोत्सवानिमित्त हे संपूर्ण कोकण सज्ज झालेलं आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. चाकरमान्यांचं आगमन, रेल्वे स्थानकांवर गर्दी, तर लहान मुलीसह उपोषणाला बसणार, पराग चव्हाण यांचा इशारा. आणि शिंदे शिवसेना कार्यकारिणीत फेरबदल. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.